या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की Adobe फोटोशॉप 2024 मध्ये नवीन काय काय फीचर्स आलेले आहेत. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पिकेटेड यूट्यूब चॅनलवरती. सो आजच्या या व्हिडिओमध्ये Adobe फोटोशॉप 2024 जे नवीन आलेलं आहे त्याच्यामध्ये नवीन काय काय चेंजेस आलेले आहेत ना, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो त्याच्यासाठी आपण जाऊयात माझ्या डेस्कटॉपवरती आणि मी माझी स्क्रीन तुम्हाला शेअर करतो. सिंपल आलेलो आहोत आपण डेस्कटॉपवरती आणि मी सिंपल फोटोशॉप 2024 जे आहे ते ओपन केलेलं आहे. दॅट्स इट, काहीच नाही मित्रांनो. आणि हो, जर तुम्ही आधीचे 2 एपिसोड जर बघितले नसतील तर ते आधी बघा, कारण की त्याच्यामध्ये जे काही टूल्सचे एरर्स आहेत, भरपूर 2 एरर्स आहेत. सो ते तुम्हाला आधी शॉर्ट करावे लागतील. त्याच्यासाठी आधी 2 व्हिडिओज बघा, ठीक आहे. सो सिंपल मी काय करतो आहे, ही जी इमेज आहे ही ड्रॅग अँड ड्रॉप करून डायरेक्टली ओपन करतो आहे. सो हा जो आहे हा आहे कन्स्ट्रक्शन टास्क बार आणि हे जे पूर्ण फोटोशॉप आहे ना ते याच्यावरतीच आहे. कारण काय की हे एक सगळ्यात बेस्ट फीचर Adobe फोटोशॉप 2024 मधलं आहे, ठीक आहे. तर हे एकच फीचर चांगलं आहे, बाकी बेस्ट आहेत. आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत सगळे फीचर्स काय काय आहेत एक पर डेला, ठीक आहे. सो आता मी सर्वप्रथम तुम्हाला हे टास्क बारबद्दल एक्सप्लेन करतो, ठीक आहे. सो इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 2 ऑप्शन दिसतील, सिलेक्ट ऑब्जेक्ट, रिमूव्ह बॅकग्राऊंड. सिलेक्ट ऑब्जेक्ट जर तुम्ही केलं तर सिंपल पूर्ण ऑब्जेक्ट जो आहे तर तो सिलेक्ट होणार आहे. सो लुक ॲट दिस. आणि मी सिंपल याला कंट्रोल जे जर केलं तर तुम्हाला एक PNG इमेज एकदम 2 सेकंद काहीतरी टायमरमध्ये 1-2 सेकंदामध्ये मिळून जाईल, ठीक आहे. हे सिंपल डिलीट करतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही रिमूव्ह बॅकग्राऊंड जर केलं तर इथनं ॲटोमॅटिकली बॅकग्राऊंड काहीतरी सेकंदामध्ये चेंज होणार आहे, म्हणजे रिमूव्ह होणार आहे, जाणार आहे ते, ठीक आहे. सो एक मास्क लेअर तुम्हाला मिळेल. सिंपल मी मास्क लेअर डिलीट करतो कारण की, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट काय की तुम्हाला ही इमेज जी आहे ही छोटी आहे, अजून मोठी इमेज करायची, तिला एक्सपांड करायचं आहे. सो आता सेकंड थिंग इज की एक्सपांड करण्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला याला क्रॉप टूल सिलेक्ट करावं लागेल. C प्रेस करतो आहे मी आणि अंट प्रेस करून या साईडने वाढवतो, ठीक आहे. आणि जनरेटिव्ह एक्सपांडवरती मी क्लिक करतो आहे आणि जनरेट करतो आहे. सी लुक ॲट दिस. वरती तुम्ही बघू शकता की इथनं तुम्हाला काही ऑप्शन्स जे आहेत तर Adobe फोटोशॉप हे देणार आहे, ठीक आहे. सो लेट्स सी, आपण बघूयात ते की कशा पद्धतीने ते असणार आहेत आणि काय काय ऑप्शन्स असतील ते, ठीक आहे. सो ओके, थोडंसं राहिलं आहे. ओके, सी लुक ॲट दिस गाईज. एकदम बेस्ट रिझल्ट तुमच्यासमोर आहेत. ह्या तिन्हींपैकी तर मला लास्टच छान वाटतंय. इट्स रिअली गुड. सो त्याच पद्धतीने तुम्ही वर्टिकल हॉरिझॉन्टल जसं एक्सपांड करायचं आहे तसं तुम्ही करू शकता, ठीक आहे. या टूलचा वापर करून तुम्ही छोट्या इमेजला मोठी इमेजही आरामात करू शकता. बट याच्यामध्ये काय आहे, एक सीन आहे बघा की जे एक्सपांड करून देणार आहे तर ते थोडंसं ब्लर दिसणार आहे. बट ठीक आहे, डिजिटल सेटिंग म्हणजे तुम्ही सोशल मीडियासाठी जर फोटोशॉप यूज करत असाल तर हे एवढं दिसून येणार नाही. पण प्रिंटसाठी जर ही इमेज वापरली तुम्ही तर ही दिसून येईल. याच्यासाठी तुम्हाला जनरेटिव्ह फीलचा ऑप्शन आपण उद्या बघूयात. बट हे जे आहे एकदम डिटेलमध्ये हे जर करायचं असेल तर अजूनही ऑप्शन्स आहेत. अजून काय काय करू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला अजून काही ॲड करायचं आहे, ठीक आहे. आता इथे जे आहे तर आपल्याला फॉर एक्झाम्पल ही जी इमेज आहे ही तोपर्यंत डिलीट करतो, ठीक आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी काय करतोय, रॅक्टँगल मार्किंग टूल घेऊन इथलं या पद्धतीने मी एक ऑब्जेक्ट फक्त सिलेक्ट करतोय आणि सिंपल मी काय करतोय, जनरेट फील्ड जनरेट करतोय आणि काही सेकंदामध्ये काही मिनिटांमध्ये तुमच्यासमोर ऑप्शन असेल. सी लुक ॲट दिस.
तुम्ही पर्टिक्युलर एक ऑब्जेक्ट जर करत बसलात ना तर अजून चांगला रिझल्ट आहे. फॉर एक्झाम्पल मी काय करतोय, एवढाच ऑब्जेक्ट जो आहे तो सिलेक्ट करतोय, जनरेट अ फील्ड आणि जनरेट करतो इथे. बट आता इथे एक सीन होऊ शकतो, आपण ही लेअर सिलेक्ट करायला पाहिजे होती. सो आपण वरची केली आहे. सो लेट्स काय होतं बघूयात. ओके, होईल. ओके, सी काही करू शकतो आपण, है ना. सो त्याच पद्धतीने मी एवढा पोर्शन सिलेक्ट करून परत रिजनरेट करतो त्याला. याच्यामुळं काय होणार माहिती आहे का, की छोटं पोर्शन जर आपण सिलेक्ट केला ना तर ते पिक्सल्स कमी होतील. सो पिक्सल्स कमी तर रेझोल्युशन जास्त होईल, म्हणजे ते एरिया कमी आहे ना. तर सेकंड थिंग, इथे आपण जर या साईडला जर बघितलं तर पूर्ण एकच पॅचमध्ये कमी पिक्सल्स येऊ शकतात. सो मे बी त्याच्यामुळे थोडंसं ब्लरिश दिसत असेल ते. बट हे एक आपण ट्राय करून बघूयात, है ना. बट मला तरी वाटतं की हे यूज टू होईल, कारण की आपण छोटा पार्ट रेंडर करण्यासाठी ट्राय करूया. सो हे होऊन जाऊ शकतं बेस्ट रिझल्ट. बट लेट सी, परत एकदा आपण याला एवढं एक जनरेट करून बघूयात. सी फिनाय जनरेट होतोय मी इथे फक्त. सी लुक ॲट दिस. की इफेक्ट आपलं कामी आला मित्रांनो. सी इथे जर तुम्ही बघितलं तर इथे जास्त ब्लरनेस नाही आहे मित्रांनो, इथे जास्त ब्लरनेस आहे. सो एक गोष्ट ऑब्झर्व केली तुम्ही की जिथे आपण छोटे पोर्शन आपण जर सिलेक्ट करून जर जनरेट केली तर तिथनं पिक्सलेट होत नाही ती जास्त इमेज. बट या साईडनं जर तुम्ही बघितलं तर ही इमेज जी आहे ही जास्त पिक्सलेट झालेली आहे, या साईडनं कमी पिक्सलेट झालेली आहे. सो जर तुम्हाला पिक्सलेट जर कमी करायचं असेल तर पार्टमध्ये डिफाईन करा. जर तुम्ही जर RGB किंवा सोशल मीडियासाठी जर यूज करत असाल तर इमेज चालेल, ठीक आहे. सो आता त्याच्यानंतर थर्ड पार्ट जो आहे तर तो आहे लॅसो टूल. आता लॅसो टूल काय करणार आहेत आपण, की मला इथे अजून एक बाईक ॲड करायची आहे, ठीक आहे. सो इथे मी काय करणार, एवढा पोर्शन मी सिलेक्ट करणार ज्या एरियामध्ये मला बाईक पाहिजे. जनरेट फील्डवरती क्लिक करणार आणि इथे ॲड अ बाईक आणि सिम्पल जनरेटवरती मी क्लिक करतोय. दॅट्स इट, काही करत नाही आहे. सो काहीतरी सेकंदामध्ये आपल्या समोर जी असेल ती बाईक असेल, है ना. अमेझिंग. सो बघूया, थोडासा वेळ लागेल. बाईकच्या ऐवजी सायकल दिली आहे का. मी कंट्रोल शेड करतोय आणि इथे मी बायसिकल करतो. मोटार बाईक करूयात आणि जनरेट करतोय मी. इथं एकाच वन टाईम जर तुम्ही केलं तर ते नॉट शुअर की तुम्हाला प्रॉपर रिझल्ट येईल. 1-2 वेळेस तुम्हाला ट्राय करावं हे नक्की लागणार आहे, कारण की हे AI आहे. सो त्यांना अजूनही त्या गोष्टी कळत नाही आहे. बट इथे जर तुम्ही बघितलं तर एकदम बेस्ट क्वालिटीचं. सी लुक ॲट दिस. थोडंसं जर अजून झूम करून बघितलं तर याचं टायर वगैरे व्यवस्थित नाही आहे, ठीक आहे. अजून याचे हँड्सही व्यवस्थित नाही आहे, बट ठीक आहे, चालून जाऊ शकतं, है ना. सो त्याच पद्धतीने अजून इथे एक काहीतरी ॲड करूयात आपण. इथे मी काय करतोय, प्लांट टाकतो इथे फक्त प्लांट. सो तिथे मला एखादं झाड हवं आहे. सो बघूयात कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट येतोय. सो इथे जे आहे ना हे प्रॉम्प्टवरतीच आहे सगळा खेळ मित्रांनो. जर तुम्हाला एकदा प्रॉम्प्ट कळालेलं सो स्टेप बाय स्टेप हळूहळू आपल्याला कळतील. मलाही एवढं अजून बेस्ट क्वालिटीचं याच्यामध्ये अजून आयडियाज आलेल्या नाही आहेत. बट इन फ्युचर जे काही लेक्चर्स असतील आपले उद्या परवा किंवा त्याच्या समोरचे, तर ते जे आहेत त्या लेक्चर्समध्ये आपण 100% ते बघणार आहोत. प्रॉम्प्टवरतीही सगळ्या गोष्टी आहेत. सो प्रॉम्प्ट कसे टाकायचे तेही मी तुम्हाला सांगणार आहे, शिकवणार आहे. सो सी लुक ॲट दिस गाईज. बेस्ट
आपण काय करूयात, लॅसोतून मी सिलेक्ट करतोय आणि इथे मी टाकतोय ॲड ट्रीज. प्लॅन काय करायचं तर ट्री करेल, एखादा झाड तर करेल ना. सी थोड्याच वेळात आपल्यासमोर एक रिझल्ट असेल. सो तर तो तुम्हाला कळते ना की अडोबे फोटोशॉपमध्ये एक नवीन फीचर्स जो आहे तो एकदम तगडा कसा आहे, एकदम मस्त आहे ना. सो या पद्धतीने आपण त्याचा यूज करणार आहोत फ्युचरमध्येही. आज आपण हे 2च पॉईंट कवर करूयात. सो नेक्स्ट लेक्चरमध्ये नवीन काहीतरी ॲडव्हान्स तुम्हाला शिकवणार आहे. सी लुक ॲट दिस. या पद्धतीने एकदम तगडा रिझल्ट तुमच्यासमोर रेडी आहे मित्रांनो. सी लुक ॲट दिस. ही पास होईल. आपण हे सगळं असं ॲड केलं आहे. सो तुम्ही काहीही करू शकता आता. सो आय होप तुमच्या ज्या कन्सेप्ट आहेत फोटोशॉप फीचर्सबद्दल क्लिअर झाले असतील. आहे मित्रांनो, तुम्हाला हे दोन्ही फीचर्स जे आहेत हे नक्कीच आवडले असतील. जर तुम्हाला हे फीचर्स आवडले असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला आवडलेत की नाही आवडलेत. याचा यूज तुम्ही कशा पद्धतीने करू शकता हे जर ह्या व्हिडिओमधनं क्लिअर झालं असेल तरच व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग. थँक्यू.